बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मालवणमध्ये एवढे राजकीय नेते असून तिथल्या आरोग्य व्यवस्थेची झालेली दय नाही न बघवण्यासारखे आहे असं परखड मत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी व्यक्त केलं आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुका, मी 7-8 वर्षानंतर मालवण तालुक्यामध्ये पोहोचलो. माझ्या मित्राला काही भेटायला गेलो, थोडासा किल्ला बघितला समुद्र किनाऱ्यावरती, आणि नंतर मी माझ्या मित्राला भेटून परत समोरच माझा मित्र आहे किशोर नाथोकर, त्याच्या समोरच मी हॉस्पिटलमध्ये गेलो, रुग्णालयामध्ये. 30 बेडचं रुग्णालय आहे. मागच्या शुक्रवारी गेलो आणि परत हा शुक्रवारी माझ्या काही RTOकडे माझं काम होतं, तर मी तिकडे गेलो आणि संध्याकाळच्या वेळी पोहोचलो. हॉस्पिटलला मला जायची, कुठे गेलो तरी मला जायची, भेट घ्यायची, आरोग्य क्षेत्रात काम करत भेटायची होतं. गेलो तर 3 पेशंट मागच्या शुक्रवारी 3 पेशंट ॲडमिट होते. 30 बेडचं रुग्णालय आहे. त्याच्यानंतर बघितलं तर ह्या शुक्रवारी गेलो, कालच शुक्रवारी गेलो, तर म्हटलं चला बुवा आता काहीतरी बघूया, परत एकदा काहीतरी असेल तर. परत गेलं 4-5च रुग्ण होते, 30 बेडचं रुग्णालय. मग एवढं मला, आणि तिथे MO 2 MBBS फक्त 2, कुठल्या प्रकारचे स्त्रीरोगतज्ञ नाही, कुठल्या प्रकारचा जनरल सर्जन नाही, कुठल्या प्रकारचा ऑर्थोपेडिक तज्ज्ञ नाही, आपला हे नाही, तर हृदयरोगतज्ञ नाही, ते आहेच. साधे 2 MBBS डॉक्टर आहेत. आणतात तपासताना ओरसला पाठवतो, आणतात तपासताना कुडाला पाठवतो. डिलिव्हरी झाली, सिझरिंग असलं तर कुडाला पाठवतात, सिझरिंग असेल ओरसला पाठवतात. हे काय चाललंय? महत्वाची गोष्ट, आंतरराष्ट्रीय आज मालवण तालुका जो आहे, आंतरराष्ट्रीय जिल्हा आहे, तो मालवण तालुका आहे. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीयचं किल्ल्याचं तिकडे आहे. शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. पर्यटक भाविक येतात. अनेक लोक त्या तालुक्यातले गरोदर महिला असतात. त्यांना साधी स्त्रीरोगतज्ञाने किती वर्ष चालले, जवळजवळ 10 ते 15 वर्ष मी बघतोय साधारणपणे, तिथे स्त्रीरोगतज्ञ नाही. सर्व कुडाळ महिला भवनमध्ये येतात, कुडाळ तालुक्यामध्ये, किंवा ओरसला जिल्हा रुग्णालय. मी काय मागच्या 2-3 महिन्यापर्यंत बघितलं तर तिथे कट्ट्यावरती, मालवण कट्ट्यावरती एक गरोदर स्त्री महिला डिलिव्हरी करायला आली, आणि डिलिव्हरी करत असताना ॲम्ब्युलन्समध्ये आले, 108 गाडी पण आले, ॲम्ब्युलन्समध्ये ती गाडी, त्याची डिलिव्हरी झाली. एवढा दुर्दैव प्रकार आहे. आता त्या भागामध्ये सुरेश प्रभू केंद्रीय मिनिस्टर 15-20 घरं सोडून, हॉस्पिटलच्या मालवणच्या 15-20 घरं सोडून मालवणला असतात. केंद्रीय मिनिस्टर होते, आमचे नेते आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री आमचे जे राणेसाहेब आहेत, नारायण राणेसाहेब आहेत, ते मालवण मतदारसंघ होते. आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ते मालवण तालुक्यातले आहेत, जवळचे आहेत. त्यानंतर आमचे विनायक राऊत आहेत, ते तिकडेचे आहेत, मालवण तालुक्यातले आहेत. त्यानंतर बघितलं तर आशिष शेलार आहेत, ते माझी बहीण आहे, मालवण कट्ट्यावरती, तिथे 10-15 किलोमीटर 10-15 घरं सोडून आहेत. असे थोर माणसं, सर्व व्यक्ती आहेत. त्यांच्याकडून सर्व कार्यकर्त्यांनी का पाठी केला कुठे? हा नेत्यांचा दोष नाही. कुठलं राजकारण करू नका. माझ्या मते त्या नेत्यांकडे जावा. अनेक पर्यटक येतात, काहीतरी भांडणं झाली, कुठेतरी काहीतरी मोठा अपघात झाला, तर तिथे सर्जन पाहिजे. कुठे झाला अपघात झाला तर तो काय ओरसला जाणार काय, जिल्हा रुग्णालयामध्ये जाणार काय? त्याच्यासाठी आज सर्जन मिळत नाही किंवा स्त्रीरोगतज्ञ मिळत नाही. पगार किती आहे? 80,000 बॉन्डेड लिहिला, आणि हे असतात त्यांना परमनंटला 1,20,000, 40,000, 1,60,000 डॉक्टर मिळतात. 25 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जो पगार आहे तो अजूनही तुम्ही देतात. 2.5 लाख पगार करा. हे तुम्ही नेत्यांकडे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्ते, राजकारण कुठेही करू नका. कारण हे हॉस्पिटल आहे, रुग्णालय आहे, हे सगळ्यांनी मंदिर म्हणून जावा, मंदिर म्हणून बघा. का तिथे कुठल्या रूपाने कुठल्याही व्यक्ती कुठली येऊ शकतात, कुठल्या परमेश्वराच्या रूपाने येऊ शकतात. तुम्ही तिथे राजकारण बाजूला, चपलं बाहेर ठेवा. राजकारणातली सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी एकामेकावर ठीक बाजूला ठेवा हॉस्पिटलच्या संदर्भात. बाकी राजकारण काय असेल ते बाजूला ठेव करा. पण तिथे आपल्यासाठी डॉक्टर आणण्यासाठी एवढे नारायण राणे साहेब आहेत, मुख्यमंत्री होते, आज त्यांच्या शब्दाला एवढं वजन आहे. आज आमचे वैभव नाही होते, वैभव नाईकला मागच्या कट्ट्यावरती, मालवण कट्ट्यावरती डिलिव्हरी झाल्यानंतर विचार, काय तू आमदार आहे, तू माझा मित्र आहे, तू हे तुझ्या डिलिव्हरी करण्यासाठी काय तू स्त्रीरोगतज्ञ का आणला नाही तिथे?
10 वर्ष तुला आमदार म्हणून तिथे मालवण तालुक्यात निवडून दिलं, पण तिथे तू मालवणला तू हे केलं नाही, तू स्त्री रोगतज्ञ आणला नाही. तुझे पुढाला डिलिव्हरी होतात, ओरसला डिलिव्हरी होतात, सर्व एवढं तू काम चांगलं करायला पाहिजे. रस्ते लाईट हे बाजूला ठेवायचं, नंतर करा. आणि काय ते पर्यटन बाजूला ठेवा. पहिलं लोकांचं आरोग्य, आयुष्य हे पहिलं बघितलं पाहिजे. या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना सांगितलं पाहिजे, विनंती करायला पाहिजे. कुठल्या प्रकारचं राजकारण न करता आपण हॉस्पिटल, रुग्णालय हे आपलं मंदिर म्हणून सर्वांनी एकत्र या आणि एकत्र. आज 2च डॉक्टर तिथे आहेत. एवढं हजारो लाखो लोक येतात. आता शिवाजी महाराजांचा किल्ला सुद्धा तिथे होणार आहे. आणि ह्या दृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन काम करूया. एवढं म्हणून माझे शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.